नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी प्राध्यापक प्रकाश सरगर PNS अकॅडमीमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपल्या करिअरच्या दृष्टिकोनातून आपण कोणती ना कोणती स्पर्धा परीक्षा देत असतो, त्यामध्ये पोलीस असेल, आर्मी भरती असेल, MP असेल, तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, ह्या परीक्षा देत असताना आपण अभ्यास केल्यानंतर आपला अभ्यास किती झालेला आहे हे बघणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त सराव प्रश्नपत्रिका सोडवणे अपेक्षित असते. या दृष्टिकोनातून तुम्हाला या ठिकाणी एक सराव प्रश्नपत्रिका दिलेली आहे. या ठिकाणी दिलेली जी सराव प्रश्नपत्रिका आहे ती क्रमांक 2 आहे. याच्या अगोदरची सराव प्रश्नपत्रिका क्रमांक 1 तुम्ही बघितलेली असेलच. या क्रमांक 2 सराव प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्हाला एकूण 25 प्रश्न हे या ठिकाणी दिले जातील. प्रश्न सांगितल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला प्रश्न दिसत आहे त्याच्याखाली लगेच तुम्हाला उत्तर या ठिकाणी सांगितलं जाईल. पण तुम्ही प्रश्न वाचल्यानंतर उत्तर सांगायच्या अगोदर हा व्हिडिओ थांबवायचा आहे आणि काय उत्तर येतं हे आपल्या वहीवरती टिक मार्क करून किंवा लिहून ठेवायचं आहे. म्हणजे तुम्हाला शेवटी 25 प्रश्न झाल्यानंतर तुमची किती उत्तरं बरोबर आलेली आहेत, आपला किती अभ्यास झालेला आहे हे टॅली करायचं आहे. तर चला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1 आहे, भारतात संविधानानुसार राज्यकारभार करण्यास सुरुवात टिंबटिंब रोजी झाली. 15 ऑगस्ट 1947, 26 ऑगस्ट 1947, 15 जानेवारी 1947, 26 जानेवारी 1950. याचं उत्तर डी, 26 जानेवारी 1950. क्रमांक 2 प्रश्न आहे, सन 2005 भारतीय नागरिकांना टिंबटिंबचा अधिकार देण्यात आला. संपत्ती साठवण्याचा अधिकार, राजकीय पक्ष स्थापण्याचा, माहिती अधिकार, दुहेरी नागरिकत्वाचा अधिकार. याचं उत्तर सी, माहिती अधिकार हे याचं उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 3 आहे, लोकशाहीचा गाभा म्हणजे टिंबटिंब. प्रौढ मताधिकार, सत्तेचे विकेंद्रीकरण, राखीव जागांचे धोरण, न्यायालयीन निर्णय. हे तर राखीव हा शब्द आहे. याचं उत्तर बी, सत्तेचे विकेंद्रीकरण. क्रमांक 4 प्रश्न आहे, महाराष्ट्रात स्थानिक शासन संस्थांमध्ये महिलांसाठी टिंबटिंब टक्के राखीव जागा ठेवण्यात आल्या आहेत. 25, 30, 40, 50. याचं उत्तर डी, 50 हे बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 5 आहे, भारताच्या संविधानाने निवडणुका घेण्यासाठी टिंबटिंबची तरतूद केली आहे. राजकीय पक्ष, निवडणूक आयोग, न्यायपालिका, केंद्र शासन. याचं उत्तर बी, निवडणूक आयोग. प्रश्न क्रमांक 6 आहे, पुढीलपैकी कोणत्या कायद्याद्वारे महिलांना त्यांचे स्वातंत्र्य जपण्यासाठी आणि स्वतःचा विकास साधण्यासाठी अनुकूल वातावरण निर्माण केले आहे? माहितीचा अधिकार कायदा, हुंडा प्रतिबंधक कायदा, अन्न सुरक्षा कायदा, यापैकी कोणताही नाही. याचं उत्तर बी, हुंडा प्रतिबंधक कायदा. प्रश्न क्रमांक 7 आहे, निवडणूक आयुक्तांची नेमणूक टिंबटिंब करतात. राज्यपाल, संसद, पंतप्रधान, राष्ट्रपती. याचं बरोबर उत्तर डी, राष्ट्रपती हे बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 8 आहे, स्वतंत्र भारतातील पहिले मुख्य निवडणूक आयुक्त टिंबटिंब हे होते. डॉक्टर राधाकृष्णन, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, फी गिरी, सुकुमार सेन. याचं बरोबर उत्तर डी, सुकुमार सेन हे बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 9 आहे, भारतीय नागरिकाला वयाची टिंबटिंब वर्षे पूर्ण केल्यानंतर मतदानाचा हक्क मिळतो. 15, 18, 20, 21. याचं उत्तर बी, 18 हे बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 10 आहे, संविधानात बदल करण्याचा अधिकार टिंबटिंबला आहे. राष्ट्रपतींना, पंतप्रधानांना, मंत्रिमंडळाला, संसदेला. याचं बरोबर उत्तर
डी संसदेला ही बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 11 आहे. मतदाराला ओळखपत्र देण्याचे अधिकार टिंबटिंबला आहेत. राज्य शासन, केंद्र शासन, निवडणूक आयोग, जिल्हा अधिकारी. याचं बरोबर उत्तर सी निवडणूक आयोग हे बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 12 आहे. टिंबटिंबच्या अधिकारामुळे शासनाच्या कारभारातील गोपनीयता कमी झाली आहे. संपत्तीच्या, मतदानाच्या, सामाजिक न्यायाच्या, माहितीच्या. याचं बरोबर उत्तर डी माहितीच्या हे बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 13 आहे. मतदार संघ निर्माण करण्याचे काम निवडणूक आयोगाची टिंबटिंब समिती करते. निवड, परिसीमन, मतदान, नियोजन. याचं बरोबर उत्तर बी परिसीमन हे बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 14 आहे. निवडणुकीच्या कार्यासंदर्भात चुकीचे विधान सांगा. मतदार याद्या तयार करणे, उमेदवारांच्या अर्जांची छाननी करणे, राजकीय पक्षांचा प्रचार करणे, निवडणुकीसंबंधी वाद सोडविणे. याचं बरोबर उत्तर सी राजकीय पक्षांचा प्रचार करणे हे चुकीचे विधान आहे. प्रश्न 15 आहे. सुशासनाची टिंबटिंब ही दोन वैशिष्ट्ये आहेत. विकेंद्रितता व समानता, लोकप्रियता व लोकोपयोगिता, सक्षमता व लोकशाही, पारदर्शी व उत्तरदायित्व. याचं बरोबर उत्तर डी पारदर्शी व उत्तरदायित्व हे बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 16 आहे. हिमाचल प्रदेश राज्यातील टिंबटिंब हे भारताचे पहिले मतदार ठरले. श्याम शरण नेगी, मोहनदास करमचंद गांधी, सुकुमार सेन, डॉक्टर राजेंद्र प्रसाद. याचं बरोबर उत्तर ए श्याम शरण नेगी हे बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 17 आहे. निवडणूक प्रक्रियेमध्ये सर्वात शेवटचा टप्पा टिंबटिंब असतो. मतमोजणी, निवडणुकांचे निकाल, मतदार संघ निर्मिती, निवडणुकीसंबंधी वादांचे निराकरण. याचं बरोबर उत्तर डी निवडणुकीसंबंधी वादांचे निराकरण. प्रश्न क्रमांक 18 आहे. लोकशाही विकेंद्रीकरणाच्या दिशेने उचललेले महत्त्वाचे पाऊल म्हणजे टिंबटिंबवी घटनादुरुस्ती होय. 70वी आणि 71वी, 73वी आणि 74वी, 77वी आणि 78वी, 84वी आणि 85वी. याचं बरोबर उत्तर बी 73वी व आणि 74वी हे बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 19 आहे. दर 5 वर्षांनी होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकांना टिंबटिंब निवडणुका असे म्हणतात. मध्यावधी, पोटनिवडणुका, सार्वत्रिक, कायमस्वरूपी. याचं बरोबर उत्तर सी सार्वत्रिक हे बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 20 आहे. लोकप्रतिनिधींनी राजीनामा दिल्यास किंवा लोकप्रतिनिधींचा मृत्यू झाल्यास रिकाम्या जागी होणाऱ्या निवडणुकीस टिंबटिंब म्हणतात. मध्यावधी, पोटनिवडणूक, सार्वत्रिक, कायमस्वरूपी. याचं बरोबर उत्तर बी पोटनिवडणूक हे बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 21 आहे. निवडणूक प्रक्रियेतील सर्वात पहिला टप्पा टिंबटिंब असतो. मतमोजणी, मतदार याद्या तयार करणे, मतदार संघाची निर्मिती, निवडणूक प्रचार. याचं बरोबर उत्तर सी मतदार संघाची निर्मिती बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 22 आहे. भारतातील निवडणुका जास्तीत जास्त खुल्या व न्याय्य वातावरणात होण्यासाठी निवडणूक आयोगाने स्वतंत्रपणे ज्या उपाययोजना राबविल्या त्यास टिंबटिंब म्हणतात. निवडणूक प्रक्रिया, आचारसंहिता, प्रत्यक्ष मतदान, निवडणूक प्रचार. याचं बरोबर उत्तर बी आचारसंहिता बरोबर उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक 23 आहे, मध्यावधी निवडणुका केव्हा घेतल्या जातात? दर 5 वर्षांनी, सरकार मुदत पूर्ण होण्याआधी अल्पमतात आल्यास, निवडणूक आयोगाच्या इच्छेनुसार, केंद्र सरकारच्या आदेशानुसार। याचं बरोबर उत्तर बी, सरकार मुदत पूर्व होण्याआधी अल्पमतात आल्यास। प्रश्न क्रमांक 24 आहे, भारताच्या संविधानाने जी उद्दिष्टे स्वीकारली आहेत त्यात टिंबटिंब या उद्दिष्टाचा समावेश नाही। पर्याय धार्मिक राष्ट्र, गणराज्य, प्रजासत्ताक, लोकशाही। याचं बरोबर उत्तर ए, धार्मिक राष्ट्र। प्रश्न क्रमांक शेवटचा 25वा आहे, निवडणुकीतील गैरप्रकार रोखण्यासाठी टिंबटिंबची सुविधा इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र EVM मशीनमध्ये केली गेली आहे। मतदार पडताळणी पावती VVPAT, मतदार स्लिप, वरीलपैकी कोणी नाही नोटा हा पर्याय उपलब्ध, मतदान ओळखपत्र। याचं बरोबर उत्तर ए, मतदार पडताळणी पावती VVPAT। अशा पद्धतीने आपण 25 प्रश्न बघितले आहेत आणि त्यांचे उत्तर बघितले आहेत। जर तुमचे 25 च्या 25 प्रश्न बरोबर असतील तर तुमचा अभ्यास चांगला आहे। जर 1-2 प्रश्न चुकलेला असेल तर तुम्हाला अभ्यासाची गरज आहे। आपण पुन्हा पुढच्या सराव प्रश्नपत्रिकेमध्ये भेटणार आहोत। तोपर्यंत नमस्कार।